हॉटेलमध्ये गेलो की आपण नेहमीच आवडीने दहीवडा खातो, पण तेच दहीवडे आपण घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो। आज मस्तपैकी मऊ नरम सॉफ्ट आणि खाता क्षणी तोंडात विरघळणारे असे खूपच खमंग टेस्टी असे चटपटीत दहीवडे बनवलेले आहेत। याला लागणारं साहित्य बनवायची कृती स्टेप बाय स्टेप तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आणि घरच्याच घरी असे नरम सॉफ्ट आणि तोंडात विरघळणारे असे दहीवडे तुम्ही बनवू शकता। तर चला बघूया। इकडे बघू शकता ही उडदाची सफेद डाळ म्हणजे साल्ट नसलेली डाळ असती उडदाची सफेद, हे बघू शकता। ही मी रात्री भिजत ठेवली होती। जितकी चांगली डाळ तुम्ही भिजून घेताना तितके चांगले वडे आपले तयार होतात। तर मस्तपैकी रातभर मी भिजत ठेवलं होतं। आता हे सगळं पाणी जे भिजवलेलं आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि डाळीला जरा स्वच्छ धुवून घेते। इकडे बघू शकता मी डाळीला स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्याने। आता आपण काय करायचं हे बघू शकता। मस्त चांगली अशी डाळ ही भिजून निघलेली आहे। जितकं होईल तितकं भरपूर वेळेला भिजत ठेवा, कारण डाळ चांगली भिजली की मग दहीवडे आपले खूपच छान असे तयार होतात। आता आपण काय करायचं, मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये ही डाळ आपण 2 बॅचमध्ये वाटून घ्यायची, कारण एकदम वाटता येत नाही। त्यामुळे मी 2 बॅचमध्ये ही डाळ जी आहे उडदाची ही वाटून घेते। अजिबात पाणी टाकायचं नाही, मस्त याची स्मूथ अशी पेस्ट तयार होते। इकडे बघू शकता आता मी 2 बॅचमध्ये याला वाटून घेते। तिकडे वाटून घेतलेलं आहे डाळ, हे बघू शकता। अजिबात इथं पाणी नाही टाकलं, थोडंसं जाडसर वाटले। याच्यापेक्षा पातळ तुम्ही करू शकता किंवा अजूनही जास्त याला नरम म्हणजे फाईन पेस्ट करू शकता। याची मी थोडीशी नॉर्मल अशी अगदी थोडीशी जाडसर ठेवली, कारण आपल्याला याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्यामुळं व्यवस्थित होऊन जाईल। आता मी एका टोपामध्ये याला काढून घेते। तुम्ही जर अगदीच नरम आणि एकदमच अशी क्रीमीसारखी डाळ घेतली ना, मग थोडा वेळ लागणार, कमी लागेल, बाकी काही नाही। आणि जर थोडीशी जाडसर ठेवली तर त्याला फेटायला वगैरे 1-5 मिनटं लागतात। आता परत एकदा मी हे वाटून घेते डाळ, हे बघू शकता। आता दुसरा बॅचसुद्धा मी वाटून घेतला आहे। मुद्दामून मी ही डाळ थोडीशी जाडसर ठेवली आहे, म्हणजे अजिबात पाणी वगैरे टाकलं नाही आणि क्रीमी टेक्स्चर मी केलं नाही आहे वाटणचा, हे बघू शकता। कारण की दहीवडे ज्यावेळेस आपण फेटतो ना त्यावेळेस खूप चांगले तयार होतात। ही असं डायरेक्टच फाईन पेस्ट केले ना मग इतके चांगले नाही होत जितके फेटून होतात। त्यामुळे आता आपल्याला फेटायचे आहेत डाळ। त्याच्या अगोदर आपण मस्त बनवणार आहोत दहीवड्यावर जे आपण थंडगार दही खातो बघा, ती दही बनवायची आहे। टाकून घेतलं आहे, आता आपल्याला छानपैकी क्रीमी टेक्स्चर द्यायचं आहे दहीवड्यासोबत खाण्यासाठी। ते मिक्स करून घ्यायचं। त्याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही साखर टाका, जितकं पण तुम्हाला दही गोड हवे तितकं तुम्ही इथे साखर टाका, कारण बहुतेक लोकांना गोड आवडतं नाही आवडत, त्यामुळं आवडीनुसार इथे साखर टाका। आता आंबट दही असल्यामुळं साखर कमी पडली तरी हरकत नाही, जर तुम्हाला गोड आवडत नसेल तर। हे बघू शकता चांगलं फेटायचं, फक्त साखर आणि थोडंसं पाणी टाकून हे दहीचं चांगलं बॅटर बनवायचं। अगदी आईस्क्रीम आणि किंवा लस्सीसारखं असं याला बनवून घ्यायचं मस्तपैकी। अजिबात पातळ पाण्यासारखं नाही बनवायचं, याच्यामध्ये घट्टपणा खूप गरजेचा आहे, थिकनेसपणा हवा आहे। ह्याला मिक्स करून घ्यायचं 1-2-3 मिनटं तरी मिक्स करून मग फ्रीजरमध्ये याला थंड व्हायला ठेवून द्यायचं। तोपर्यंत आपण हे जे वाटून घेतलेलं डाळीचं पीठ आहे त्याला आपण 5 मिनटं चांगला वेळ द्यायचा आणि हे असं एकच साईडला घुमवत असं फेटून घ्यायचं। एकच साईड घ्यायची आहे, असं चारही बाजूनी हात असं मिक्स करायचा नाही, एकच डायरेक्शन ठेवायची। इकडे बघू शकता मी एकच राऊंड फिगर करते, बघू शकता। हे असं केलं ना परफेक्ट असं ते बॅटर फेटलं जातं आणि जितकं चांगलं फेटून घेताना तितकं चांगले आपले हे जे दहीवडे आहेत ना इतके फुलले आणि फ्लफी होतात, मस्तपैकी नरम सॉफ्ट होतात। हे बघू शकता याचा टेक्स्चर बदलत जातो, ह्याच्यामध्ये हवा जी आहे ना ती तयार होते आणि फ्लफी होतात, दहीवडे फुगले जातात अशामुळं। त्यामुळं चांगलं फेटून घ्यायचं। हे बघा तुम्ही बघू शकता टेक्स्चर याचा बदलत चालला आहे आणि एकदमच असं
फुग्यासारखं झालं एकदम, असं बघू शकता. अगोदरची डाळ आपली वाटलेली कशी होती ना, आता बघू शकता किती फरक पडला आहे. म्हणजे जे फेटून घेतो ना त्याने खूप चांगला डिफरंट येतो याच्यामध्ये आणि वडे चांगले होतात. चेक करायचं आपलं पीठ जे आहे डाळीचं चांगलं झालं का नाही फेटून. तर त्यासाठी काय करायचं, थोडंसं एक गोळी घ्यायची पिठाची आणि थंड पाण्यावर असं थोडंसं टाकून बघायचं. आणि जर हे पीठ डाळीचं चांगलं फेटलं गेलं असेल तर हे जे आपण जे टाकतो ड्रॉप तो वरच्यावर पाण्यावर असा तरंगला पाहिजे. इकडे बघू शकता परफेक्ट हा तरंगतो, अजिबात असं तळाला गेलेलं नाही आहे. वरच्यावर असं तरंगला गेला की समजून जायचं हे पीठ जे आहे ना हे परफेक्ट झालेलं आहे फेटून आपल्या दहीवड्यासाठी. आता याला फेटायची आवश्यकता नाही. गरम पॅनमध्ये लगेचच आपण याचे छान छान वडे पाडून घ्यायचेत. हे बघू शकता. आता इकडे आवडीनुसार तुम्ही दहीवडे बनवू शकता, म्हणजे वडे हे फ्राय करू शकता. म्हणजे लहान मोठे जशी पण तुम्हाला वड्याची साईज हवी तशी करू शकता. आता मी अशी मीडियम साईजचेच केले. हे बघा भरपूर असे एका बॅचमध्ये वडे तयार होतात. हे फुलले जातात, टाकता वेळेस दिसून येत नाही, पण जसं जसं तापलं जातं तेल, जसं जसं याला गरमपणा भेटतो, जसं जसं हे फ्राय होतात वडे अगदी फुलून जातात. बघू शकता तुम्ही कढाई आपली पूर्णपणे भरून गेलेली आहे आणि वडे आपले इतके फ्लफी आणि फुलले गेले आहेत, कारण की आपण जे दही वड्याचं डाळीचं पीठ आहे ते चांगलं फेटून घेतले. चांगलं फेटल्यामुळंच हे असे वडे फुलले जातात, जेणेकरून खाता वेळेस खूप भारी लागतं. हे बघू शकता. घरच्या घरी तुम्ही असे हे दहीवडे कधीही बनवून खाऊ शकतात. काहीही जास्त झंझट नाही आहे, झटकीपट होतात. फक्त उडदाची डाळ भिजत ठेवायची आणि ही सेम प्रोसेस करायची. हे बघा मस्त फुलून गेलेले आहेत आपले हे दहीवडे. आता आपण याला जास्त काही तेलामध्ये तळून नाही काढायचे, अगदीच लाल होईपर्यंत थोडासा याला नॉर्मल शेक भेटला, थोडेसे तळून निघले की काढून घ्यायचं लगेच. हे असं हलक्या हाताने अलटीपलटी याला करून घ्यायचं आणि लगेचच मग याला काढून घ्यायचं. बस याच्यामधला थोडासा डाळीचा कच्चापणा निघेपर्यंत याला फ्राय करायचं. तर सुंदर असे हे दहीवडे आपले डाळीचे वडे तयार झालेले आहेत. तर परफेक्ट असा रंग आला आहे, रंग चेंज झालेला आहे आणि इतका पुरेसा आहे. आता आपण याला काढून घ्यायचं. हवं तर एक अर्धा सेकंड अजून तुम्ही याला फ्राय करू शकता. जर रंग चांगला आलेला नसेल तर त्याला थोडा वेळ अजून स्लो गॅसवर फ्राय करू शकता. पण मला वाटते परफेक्ट आहे, तर मी आता हे काढून घेते. हे बघा सगळे मी हे वडे काढून घेतले आहेत एका चाळणीच्या साहाय्याने. एक्स्ट्रा ऑइल हे प्लेटमध्ये सेट होऊन जाईल. हे असं काढून घ्यायचं. हे बघा सगळे वडे काढून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या बॅचचे सुद्धा मी याचे टाकून घेते. तोपर्यंत जे झालेत आपण त्याला सेट करून घेऊया. तर इतके सारे वडे जे आपण सुरुवातीला केलेत ते आता मी तुम्हाला दाखवते प्रोसेस पुढची. तर एक भांडं घ्यायचं मोठं, त्याच्यामध्ये आपण अगदी फ्रीजमधलं थंड पाणी किंवा कोमट पाणी वापरा. 2 ऑप्शन आहेत, थंड पाणी किंवा कोमट पाणी, मीठ टाकून घ्यायचं. अगदी हाय असं गरम नको आहे आणि अगदीच थंड पण नको आहे. 2 ऑप्शन दिले तुम्हाला, थंड पाणी किंवा गरम पाणी, नॉर्मल कोमट असं घ्यायचं. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि वडे जे आहेत ना असे एक 5-10 मिनटं किंवा अर्धा तास जास्तीत जास्त भिजत ठेवायचे. म्हणजे जेणेकरून काय होतं, हे थंड पाणी किंवा गरम पाणी जे असतं नॉर्मल ते याच्यामध्ये सेट होऊन जातं आणि वड्याला मस्त सोकून घेतं. वड्यामधला ज्युसीपणा तयार होतो आणि नरम सॉफ्ट वडे जे आपले खाता वेळेस लागतात. आता मी याला देते 10-15 मिनटं झाकून ठेवते आणि मग नंतर आपण करूया आपली दहीवड्याची प्लेट तयार. आता बघू शकता हे मी सुरुवातीचं प्लेट तयार केलं होतं पण राहून गेलं तुम्हाला दाखवायला. परत एकदा मी तुम्हाला दाखवते. हे असं अर्धा तास झाले की हे वडे आपण हे निथळून काढायचे, प्रेस करायचं हलक्या हाताने, एक्स्ट्रा पाणी सगळं काढून घ्यायचं आणि नरम सॉफ्ट असे ज्युसी हे दही वडे तयार झालेत. आता मी 2च घेतले, तुम्ही 3-4 जसे हवे तसे घेऊ शकता. आता थंडगार दही मी फ्रीजमधून काढलेले आहे. आपण दही कसं तयार केलं हे सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. तर थंड झालेली दही काढून घ्यायची. आता दहीवडा म्हणला की दही ही भरपूरच पाहिजे, त्याशिवाय ना मजाच येत नाही खायला. आणि मला तरी स्पेशली खूप आवडते दहीवड्यामध्ये तरी. आता मी भरपूर अशी दही टाकून घेतली. आता याच्यावर आपण थोडीशी सजावट करूया, म्हणजे आपल्या दहीवड्याला चांगला चटपटीत स्वाद येईल. तर इकडे थोडंसं चिमूटभर मीठ टाकले. हवं तर तुम्ही इथं चिंचाची गोड आंबट चटणी असते बघा ती टाकू शकता
किंवा हिरवी चटणी असते पुदिनाची ती टाकू शकता. इकडे मी चाट मसाला टाकला आहे. मस्त दहीवड्याला चटपटीत स्वाद येईल खाता वेळेस, आंबट गोड असा. आणि थोडासा स्पायसीपणा देण्यासाठी इथं मी लाल मिरची पावडर टाकला आहे चिमूटभर. प्रत्येक प्लेटमध्ये तुम्हाला असंच बनवायचं आहे, सेट करायचं आहे प्लेट आणि मगच खाता येईल. हे बघू शकता. इथे जिरा पावडर टाकलं आहे, खूप महत्त्वाचं आहे जिरा पावडर. मी बाकी काही असं सर्व केलं नाही याच्यावर. तुम्ही आवडीनुसार डाळिंबाचे दाणे, शेव वगैरे टाकून किंवा चिंचाची गोड चटणी टाकून सुद्धा याला खाऊ शकतात. तर तुम्हाला मी दाखवते बघा, किती छान सॉफ्ट ज्युसी असा हा दहीवडा झालेला आहे. नरम अगदी कट झाला आहे बघा, सहजपणे आत्तापर्यंत हा ज्युसी झाला आहे. इतका नरम सॉफ्ट हे दहीवडे परफेक्ट बनलेत, हॉटेलसारखे अगदी. हे बघा, असं दहीसोबत पूर्णपणे डिप करून मस्तपैकी याचा आंबट गोड चटपटीत आणि थोडासा तिखटपणा असणारा हा दहीवडा. तोंडाला पाणी सुटले, इतकं भारी झाले. थंडगार दही लागते आणि वरून आंबट गोड चटपटीत चाट मसाला, लाल तिखट आणि हे आपले कापसासारखे मऊसूत असे दहीवडे लागतात. परफेक्ट झालेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलेला आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा घरच्या घरी आणि प्रत्येक सदस्याला असं प्लेट तयार करून द्या. घरच्या घरी दहीवडे बनवून नक्की ट्राय करा. चला, भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.